महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ NLU स्वतःच्या जबाबदारीवर तसेच शासनाच्या मदतीने विद्यापीठाचे विस्तारीकरण करून NLU नागपूरला जगातील श्रेष्ठ विधी विद्यापीठ बनवावे असे आवाहन केंद्रीय रस्ते वाहतूक महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी केले. ते नागपूरच्या वर्धा रोडवरील वारंगा कॅम्पस येथील NLU वसतिगृह व अमेटिक बिल्डिंगचे उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते. या वसतिगृहाचे उद्घाटन विद्यापीठाचे कुलपती आणि सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती पी नरसिम्हा, विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक विजेंद्र कुमार प्रामुख्याने उपस्थित होते. नागपूर खऱ्या अर्थाने शैक्षणिक हब बनत असून येथील एम्स सिम्बॉयसिस विद्यापीठ, भारतीय माहिती तंत्रज्ञान संस्था तसेच अभियांत्रिकी संस्था यामध्ये आता राष्ट्रीय विधी विद्यापीठाच्या रूपाने भर पडली आहे. मिहानमध्ये नामांकित माहिती तंत्रज्ञानाच्या कंपन्या आल्या असून गेल्या 2 वर्षात 56,000 लोकांना येथे रोजगार मिळाला आहे. नागपूरवरून खापरीपासून बुट्टीबोरीपर्यंत येणारा उड्डाणपूल हा डबल डेकर होणार असून हा रस्तासुद्धा 6 पदरी होणार आहे. वारंगा येथे विधी विद्यापीठाकडे जाणाऱ्या मार्गावर एक स्पेशल जंक्शन तयार करण्यात येणार असून यामुळे विद्यापीठातून रोडवरून परत येण्यासाठी वळसा घालण्याची गरज पडणार नाही असे गडकरींनी यावेळी सांगितलं. लोकशाहीसाठी विधायिका, कार्यपालिका, न्यायपालिका त्याचप्रमाणे प्रसारमाध्यम हे 4 स्तंभ असतात. स्वतंत्र तसेच निष्पक्ष न्यायपालिकेवरच आपली लोकशाही टिकून आहे असेही त्यांनी स्पष्ट केले. जोपर्यंत राष्ट्रीय महत्त्वाच्या शैक्षणिक संस्था निर्माण होत नाहीत, या संस्थांमधून मानव संसाधन तयार होत नाही, तोपर्यंत विकासाची संकल्पना पूर्ण होऊ शकणार नाही. कायद्याचे राज्य आणि न्यायप्रदान प्रक्रिया ही अंतिम व्यक्तीपर्यंत पोहोचली पाहिजे. ही विश्वसनीयता निर्माण करणे आवश्यक आहे. यासाठी विधी क्षेत्रात वैश्विक मान्यता असलेले मानव संसाधन तयार करण्याची आवश्यकता असल्याचं प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी केलं. हे वसतिगृह केवळ रहिवासाची जागा नसून ज्याप्रमाणे राज्यघटनेचे शिल्पकार डॉ बाबासाहेब आंबेडकर यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये शिकत असताना ज्या घरात राहून अभ्यास केला होता त्या घरात बाबासाहेबांच्या संशोधनाच्या स्मृती ठेवलेल्या आहेत. आता या घराला लोक भेट देऊन या वास्तूला एक प्रेरणादायी वास्तू म्हणून मानतात. त्याचप्रमाणे राष्ट्रीय विधी विद्यापीठातील या वसतिगृहात येथील विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळत राहील अशी आशा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली आहे. राष्ट्रीय विधी विद्यापीठासाठी निधीची कमतरता भासणार नाही अशी ग्वाही फडणवीस यांनी विद्यापीठाचे कुलपती आणि सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई यांना दिली. याप्रसंगी विद्यापीठाचे कुलपती आणि सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई यांनी सांगितले की गेल्या 5 वर्षात राष्ट्रीय विधी विद्यापीठाचा विकास झालाय. जमीन संपादनाचा अडथळा दूर झालाय. आता याच परिसरात 3 राष्ट्रीय महत्त्वाच्या संस्था आहेत, ज्यामध्ये आंतरराष्ट्रीय माहिती तंत्रज्ञान संस्था, कविकुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ आणि NLU समावेश आहे. या विद्यापीठाच्या उभारणीसाठी विद्यमान आणि गेल्या सरकारमधील सर्वच सत्ताधाऱ्यांनी यांनी विद्यापीठाला मदत केली याचाही त्यांनी आवर्जून उल्लेख केला. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती पी नरसिम्हा यांनी विद्यार्थ्यांना सत्याचा शोध घेणारे आणि वैज्ञानिक दृष्टिकोन असणारे वकील न्यायाधीश बनण्याचे आवाहन यावेळी केले. कुलपती न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या समर्थ मार्गदर्शनाखाली नागपूर NLU कॅम्पस गेल्या 2 वर्षात वाढलं असून शैक्षणिक खंड 2021 मांडण्यात आले होते. तर विद्यार्थ्यांसाठी निवासी हॉलचे उद्घाटन आता यावर्षी होत आहे असे विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक विजेंद्र कुमार यांनी सांगितले. यावेळी NLU कॅम्पस उभारणीसाठी परिश्रम घेणारे अभियंते, अधिकारी यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन NLU कुलसचिव डॉ आशिष दीक्षित यांनी केले. या कार्यक्रमाला विद्यापीठाचे शिक्षक, विद्यार्थी, स्थानिक लोकप्रतिनिधी उपस्थित होते. जस्टिस बोबड़ेजी ने मुझे और देवेंद्र जी को बुलाया था और उस समय देवेंद्र जी ने इस यूनिवर्सिटी के लिए वो निधि भी मंजूर करके दिया. उस समय महाराष्ट्र सरकार ने काफी अच्छा योगदान किया और उसके बाद में यूनिवर्सिटी में आने वाली दूसरी सरकार ने भी सहयोग किया. आज मुझे खुशी है कि जब पहली बार मैंने प्रेजेंटेशन देखा तो बोबड़े साहब के सामने देखते हुए मेरे मन में काफ़ी डाउट्स थे. थोड़ा बहुत कंस्ट्रक्शन का होने के नाते मैं देख रहा था कि ये कैसे बनेगा. तो आज मुझे देखने के बाद लगा कि प्लान भी अच्छा है, एग्जीक्यूशन भी अच्छा है और PWD के लोगों को भी धन्यवाद देने का मौका कम मिलता है. धन्यवाद धन्यवाद कि काम ठीक हुआ है. 20,000 करोड़ का मैं रोड हर साल 5 लाख करोड़ के बनाता हूँ. मैं मॉनिटाइज करता हूँ, मुझे कोई पैसे की कमी नहीं.
अब बैंक के चेयरमैन मुझे आकर कहते, कोई बोलता मैंने 25,000 करोड़ लो, कोई 30,000 करोड़, मैं बोलता कौन ज़्यादा रेट कब देगा। तो अभी एक बैंक ने 5.85 कोट किया, मैंने बोला इसके लिए तो पैसे की कोई कमी नहीं है। और इसलिए धीरे धीरे दोनों मार्ग से भी आप चलिए। तीसरी एक बात आपने बहुत अच्छी की कि आपने यहाँ पेड़ लगाने के बारे में निर्णय किया, इसको ग्रीन सिटी बनाइए। और आप, हमें बहुत खुशी है कि इस रोड के आजू बाजू में काफ़ी बड़े प्रमाण पर ग्रीन तैयार करने की हम कोशिश कर रहे हैं। अभी हमारा फेज 2 मेट्रो का मंजूर हो रहा है और देवेंद्र जी से अभी मैं ये रिक्वेस्ट करूँगा कि नागपुर में जो हमारा मेट्रो पूरा हुआ है उसका भी इनॉग्रेशन हमको तुरंत करना है। तो पारडी से लेकर या फिर आगे कनान से लेकर बॉस ने मीटिंग बुलाई। क्या यार, आदमी की तकलीफ को तो समझो, बार बार उठो बैठो उठो बैठो। जनाब, तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है। बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइंस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार, अभ्युदय पाइल्स लेजर हॉस्पिटल, लोहार समाज भवन के पीछे, महापुष्प सोसाइटी, शताब्दी नगर चौक से मनीष नगर रोड, नागपुर। कॉल और विजिट करें www.pilesfistulacure.com।